केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अवमानकारक वक्तव्य केले त्या वक्तव्याचे पडसाद असा ते गुरुवारा कर्नाटकच्या बेळगाव हांगासर सुरू असलेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात उमटले। या अधिवेशनात काँग्रेसच्या आमदारांनी अमित शहा यांचा निषेध करण्याबरोबरच कर्नाटकातल्या काही भाजप आमदारांचीही टीका केली असा त्यावेळेच्या कर्नाटकची महिला आणि बाल कल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी भाजपचे विधान परिषद सदस्य सी.टी. रवी यांच्यावर काही टीका केली आणि टीका प्रत्युत्तर देत असतानाच सी.टी. रवी यांची जीभ घसरली आणि त्यांनी लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या विरोधात असली भाषेत प्रत्युत्तर दिले असतात, त्यांच्यावर आरोप केले असतात। तेका लागून सुवर्ण सौध परिसरातले वातावरण असतात ते खूपच मोठ्या प्रमाणात तापलेले असतात। अधिवेशनातल्या कामकाजही या विषयावरल्यान पूर्णपणे टप झाले असतात आणि कामकाज गुरुवारा बंद केले। तेका लागून सी.टी. रवी असतात ते सुवर्ण सौधातल्यान बाहेर वचत असतानाच त्यांच्यावर जे लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करून तेका मारपाचो प्रयत्न केलो, मात्र पोलिसांनी त्यांना अडवून हिरेबागेवाडी या पोलिसांनी सी.टी. रवी यांना अटक केली असतात। सुवर्ण सौध परिसर असा तो सध्या तणावाखाली असतात। दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांच्या भेटपाची शक्यता निर्माण झाली असतात। दुसऱ्या बाजून सुरक्षितेच्या कारणास्तव हिरेबागेवाडी या पोलीस स्थानकातल्या सी.टी. रवी यांना खानापूर या पोलीस स्थानकात हलवलेले असतात। पुरोडंडा खातीर प्रमोद कोंडे।